मुझे मशहूर बनना है। अच्छे कर्म करके किसी का कल्याण हुआ है, बुराई से ही झंडे गाड़े जाते हैं। जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ खूप जास्त खास होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम धमाकेदार बॉयज एटीट्यूड स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट पण करायची आहे। जर तुम्ही अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मग पटकन फॉलो करा यार, कारण मी इथं सर्वांना जस्ट नावला रिप्लाय करत असतो। आणि सोबतच जर तुम्हाला स्टेटस एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग मध्ये कसलीही अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज देखील करू शकता। त्यामुळे मित्रांनो, इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, आता मी इथं आलोय अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती। तर आता तुम्हाला करायचं का, सर्वात पहिले इथं जे बीटमार्क प्रीसेट मी तुम्हाला दिली आहे ती प्रीसेट तुम्हाला सिंपली ओपन करायची आहे। तर मित्रांनो, ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर बघू शकता तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस येईल। तर तुम्ही इथं बघू शकता, इथं मी जेवढे काही टेक्स्ट पेनजी यूज केले आहेत ते मी तुम्हाला इथं ॲड करून दिले आहेत। ओके, तर आता तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला इथं 10 सेकंद वरायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे। इमेजल व्हिडिओमध्ये येईल। तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हावाला स्टेटस बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ओके, तर आता सर्वात पहिले मी हावाला फोटो ॲडजस्ट करून दिलाय। हा फोटो ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला बघायचा आहे की हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झालाय की नाही। तर मित्रांनो, हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट नसेल झाला तर तुम्हाला सिंपली खाली मूव्ह ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे तुम्हाला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे। पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला तुम्ही खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता। ओके, आता सिंपली बॅक यायचा आहे आणि वरती दिलेल्या ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला जो काही राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करायचा आहे। ओके, आता बॅक यायचा आहे, प्लसवर क्लिक करून इमेजल व्हिडिओमध्ये पुढचा फोटो तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे हा फोटो मी ॲडजस्ट करून दिला आहे। सिंपली पुढच्या बीटवर येऊन ट्रिम टू राईट जो भाग आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता सिंपली बॅक यायचा। तर बघू शकता काय अशा प्रकारे तुम्ही पुढचे 2 फोटो आहेत ते 2 फोटो देखील तुम्हाला या बीटनुसार इथं ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर आता मी इथं हावाला फोटो ॲडजस्ट करतो, पुन्हा या फोटोला मी परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक येतो आणि आता फायनली जो शेवटचा फोटो आहे तो शेवटचा फोटो तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो, मी इथं हावाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲडजस्ट करतो। सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली बॅक यायचा, शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं हे वाले जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला लांबवून द्यायचा आहे। ओके, आता सिंपली बॅक यायचा आहे। तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी या बीटनुसार इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहेत। फोटो ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, तुम्हाला 10 सेकंद धरायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता आपण इथं एक ब्लॅक शॅडो पेनजी यूज करणार आहोत। ठीक आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ओके, तर मित्रांनो, हा वाला ब्लॅक शॅडो पेनजी मी इथं ॲड करून दिला आहे। हा पेनजी आपण बऱ्याच वेळा यूज केला आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता। याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आता सिंपली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला कशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करायचं आहे। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता सिंपली तुम्हाला शेवटला यायचं आणि तुम्हाला त्याला कशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे। ओके, आता सिंपली बॅक यायचं आहे। तर मित्रांनो, पुन्हा एक वेळ तुम्हाला इथं 10 सेकंद वरायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर मी तुम्हाला इथं एक वैयक्तिक म्हणून एक पेनजी दिला आहे, तो पेनजी तुम्हाला इथं ॲड करायचा। हावाला पेनजी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं मधोमध सेट करत आहे। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे लांबवून द्यायचं आहे। आता एवढं केल्यानंतर सिंपली लेफ्ट साईडला 11.19 सेकंदवर येऊन तुम्हाला इथं मधोमध हे जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून सिंपली तुम्हाला याला 2 भागामध्ये असं स्प्लिट करून द्यायचं आहे, म्हणजेच तोडून द्यायचं आहे। ओके, आता पुन्हा एक वेळ तुम्हाला लेफ्ट साईडला यायचं आहे, सिंपली 10.24 सेकंदवर त्या पेनजीवर क्लिक करून सिंपली तुम्हाला इथं मधोमध हे जे स्प्लिटचं ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून याला देखील तुम्हाला 2 भागामध्ये असं तोडून द्यायचं आहे। ओके, तर काय अशा प्रकारे इथं देखील मी कट करून देतो। ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे हा जो पेनजी आहे तो मी इथं वेगवेगळ्या भागामध्ये इथं कट करून दिलाय। तर आता एवढं केलं तर तुम्हाला सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड इफेक्ट दिलाय, तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। ओके, तर मित्रांनो, हे वाला टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, इथं फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, 10 सेकंदवर येऊन जो काय राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके,
आता सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली त्याला असं पकडायचं आहे आणि आपण इथं जेवढे काही टेक्स्ट PNG ॲड केले होते त्याच्या खाली तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ओके, तर बघू शकता की अशा प्रकारे मी एकदम शेवटला त्याला असं ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे का, तर सिम्पली आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्याच्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर बघू शकता सर्वात पहिला जो इथं फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येईल तीन डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायच्यात, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर सिम्पली 10 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। काय अशा प्रकारे इथे जे पुढचे दोन फोटो आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हावाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करायचा आहे। ओके, आता बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर इथे दुसऱ्या नंबरला जो फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहे, सिम्पली बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळ आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर सिम्पली पुन्हा एक वेळ तुम्हाला इथे करायचं आहे, तर 11.19 सेकंडच्या पुढे जो शेवटचा फोटो आहे त्या शेवटच्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, सिम्पली बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का, तर इथं सर्वात वरती जो टेक्स्ट PNG आहे त्या टेक्स्ट PNGवर तुम्हाला क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे, बॅक यायचा आहे। आता पुन्हा एक वेळ आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला ओपन करून द्यायचा आहे। हवाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर 10 सेकंडच्या पुढे जो टेक्स्ट PNG आहे सर्वात अगोदरचा तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा। ओके, तर काय अशा प्रकारे पुढचे जे दोन PNG आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हावाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं। ओपन केल्यानंतर इथं दुसऱ्या नंबरला जो टेक्स्ट PNG आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 11 सेकंडच्या पुढे जो टेक्स्ट PNG आहे त्या टेक्स्ट PNGवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं का, 10 सेकंड येऊन प्लसवर क्लिक करायचा, इव्हिज्युअल व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जे टेम्पलेट आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो हे वाले टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तर तुम्हाला करायचं का, शेवटला येऊन जो काही राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करायचा। ओके, आता ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं का, तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे। सर्वात स्टार्टिंगला आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये जे डोळ्याचा आयकॉन दिसते तर त्याच्यावर क्लिक करून मी तुम्हाला इथे जेवढे काही टेक्स्ट PNG दिले आहेत ते टेक्स्ट PNG तुम्हाला इथे एनेबल करून द्यायचे आहेत। ओके, तर बघू शकता का अशा प्रकारे इथे जे टेक्स्ट PNG आहेत ते टेक्स्ट PNG इथे एनेबल झालेले आहेत। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे। तर आता वरती दिलेल्या चौकनी आयकॉनवर क्लिक करायचा आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग आपल्या यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया पुन्हा एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।